सर्वात मोठा आनंद कधी असतो माहिती? आपण एखादं झाड लावतो, अगदी छोटंसं रोपटं आणि ते जेव्हा मोठं होतं ना आणि त्याला फळं येतात. तर असंच आहे हे आम्ही लावलेलं लिंबाचं झाड. जवळ-जवळ 8 वर्षांपूर्वी आम्ही हे लावलं होतं आणि आता पहा त्याला केवढी मोठी-मोठी लिंबं येतात. नीले गगन के तले